माजी आमदार अरुण अडसड यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावलाय. त्यांनी व्हीलचेअरवर मतदान केलेलं आहे. वयाच्या 80व्या वर्षी त्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. भाजपनं माजी आमदार अरुण अडसड यांची मुलगी आणि आमदार प्रताप अडसूळ यांची बहीण नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. दरम्यान घराणेशाहीचा आरोप होत असतानाच अरुण अडसड यांना अश्रू अनावर झाले. आई वारली असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीसाठी, राष्ट्रवादासाठी वडिलांनी काम केलं. त्यांचा मी मुलगा आहे. त्यामुळं लोकांनी समजून घ्यावं की देशाच्या विकासासाठी आपलं घर दार बाजूला ठेवून राष्ट्राच्या विकासासाठी काम करावं लागतं.